विद्यार्थ्यांनी अभ्यास व करिअर या बाबींकडे लक्ष द्यावं शेखर. विद्यार्थ्यांनी समाजातील वाईट गोष्टींना थारा देऊ नये, निर्भयपणे वावरावं, चांगल्या लोकांच्या संगतीत राहावं, चांगल्या मित्रमैत्रिणींची संगत करावी, कोणी त्रास दिल्यास त्यांनी पोलिसांची मदत घ्यावी, अभ्यास व करिअर या बाबींकडे लक्ष द्यावं असं प्रतिपादन दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी केलंय. पालखेड बंद येत्या शुक्रवार दिनांक 11 रोजी ग्रामपंचायतच्या वतीनं गावांमध्ये महत्वाच्या ठिकाणी 8 CCTV कॅमेरे बसवण्यात आले. त्या CCTV कॅमेऱ्यांचं उद्घाटन पोलीस निरीक्षक शेगर यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याप्रसंगी ते बोलत होते. प्रथमतः मान्यवरांच्या हस्ते सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यावेळी शेगर यांचा ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच रेखा गांगोडे, उपसरपंच बबलू गायकवाड यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सोसायटीच्या वतीनं चेअरमन नाना गायकवाड, रघुनाथ गायकवाड, काका गायकवाड यांच्या हस्ते तर न्यू इंग्लिश स्कूलच्या वतीनं पुंडली गायकवाड, बबलू गायकवाड, वाघ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. पोलीस ठाण्याचे क्राईमचे कृष्ण भो यांचा सत्कार ग्रामपंचायत सदस्य पंडित हरणखुरे, मोहन गांगुडे यांच्या हस्ते करण्यात आलाय. तर सामाजिक कार्यकर्ते बापू चव्हाण यांचा सत्कार पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या हस्ते करण्यात आलाय. रघुनाथ शेगर पुढे म्हणाले की मुलींवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि याबाबत जागृती करण्यासाठी मुलींच्या संरक्षणासाठी पोलीस सक्षम असल्याचं शेगर यांनी सांगून कायद्याची माहिती दिली. प्रास्ताविक व सूत्रसंचालन अमोल पवार यांनी केलं तर आभार सामाजिक कार्यकर्ते बापू चव्हाण यांनी मानलाय. याप्रसंगी पोलीस पाटील सतीश कुमार, ग्रामपंचायत सदस्य जयश्री चव्हाण, जिल्हा परिषद शाळेचे शालेय समिती अध्यक्ष रामनाथ पिठे, रियाज सय्यद, विद्यालयाचे वाघ श्रीमती देशमुख गांगुडे, ग्रामपंचायत कर्मचारी संदीप गायकवाड, साहेबराव गोतरणे, भारत गोतरणे, निलेश सोळसे, तुषार मिठे आदींसह शिक्षक वृंद, विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज 15 मराठीसाठी प्रतिनिधी बापू चव्हाण, नाशिक.